नमस्कार, मी सरोज. परब किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज माझी वहिनी तुम्हाला दाखवणार आहे पारंपरिक भिरडं कसं बनवलं जातं. हे भिरडं गणपतीला नैवेद्य म्हणून बनवलं जातं. पहिला काय टोपामध्ये पाणी ठेवायचं ना, 2 ग्लास पाणी ठेवायचं. आणि जरा पाण्याला म्हणजे उकळा येऊ द्यायचं. त्यात थोडं वाटलेलं जिरं बारीक केलं, मिक्सरला लावून घेतलं, ते बारीक केलं आणि ते पाण्यामध्ये टाकायचं. त्यात थोडी हळद टाकायची. आणि काय भिरड्याला कलर येतो ना, पिवळा असा. पिवळा कलर ढवळून घ्यायचं. पाण्याला पिवळा असा कलर आलाय. आता यामध्ये आपण उकळी आल्यानंतर गूळ टाकणार आहोत, अगोदर नाही. आता या पाण्यामध्ये आपण गूळ आपण काय टाकणार आहोत, गोडपणा येण्यासाठी. हे गूळ आपोआप या पाण्यामध्ये वितळणार आहे, त्याच्यामुळे आम्ही चिरून नाही टाकले. फक्त काळजी एवढीच घ्यायची आहे की आपल्याला हे पाणी सतत ढवळत राहायचंय. पण आपल्या चवीनुसार आपण गोड करायचं, कारण ते भिरडीला गोडीशिवाय चव नाही. थोडं मीठ आणि गूळ मोडेपर्यंत ढवळत राहायचं. गुळाचं पाणी जायला पाहिजे. भिरडीला गोडपणा येण्यासाठी जिरं, गूळ, हळद आणि मीठ एवढं टाकलं की भिरडी जरा व्यवस्थित होते आणि चवीला पण व्यवस्थित लागते. तर आपण पीठ आतमध्ये घालायचं आणि ढवळत राहायचं. जोपर्यंत भागत नाही तोपर्यंत उतरायचं नाही, आणि भागून झालं तर उतरायचं. घट्ट व्हायला पाहिजे. जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत नाही उतरायचं. तसंच आपण आता पाणी आणि गूळ एकत्र केलं ना, आणि मग ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ भागवलं. आता पीठ तयार झालं. थोड्या मिनिटांनी आता मी उतरणार. आता पीठ उतरून घेते. थाळीमध्ये मी ओतणार. थंड झालं की मळायला मी घेणार आहे. मी आता हलक्या हाताने पीठ मळून घेते. जास्त गरम पण पीठ मळायचं नाही ना, नाही तर हात भाजेल ना. हात भाजणार. तेल लावल्याने काय होतं, कमी लागतं. मग हात भाजत नाही एवढा. मळायला जरा येतं, हलकं येतं. म्हणून तेल लावूनच पीठ मळायचं का. हे पीठ मळून झालं ना वहिनी. आता काय करायचं, हाताला तेल लावायचं आणि पीठ घ्यायचं. हे गरमच पीठ आहे. आणि पिठाच्या वाट्या म्हणजे वाट्यासारखे पीठ हे करायचं. थोडं छोटंच करायचं. माझं थोडं मोठं होत आहे, पण तुम्ही तो छोटे छोटे गोळे घ्या. हे बोट असतं ना, त्याच्यामध्ये हे असं झालं पाहिजे, बोटाच्या साईजने हे असं. आणि जे एक्स्ट्रा असेल ते काढून टाका. बघा, चतुर्थीच्या 3ऱ्या दिवशी आम्ही हा नैवेद्य गणपतीला नैवेद्य म्हणून दाखवतो. कुटुंब आवडीने खातात हा पदार्थ. आणि एवढी टेस्टी असते की सगळ्यांना नक्कीच आवडेल. आणि सोपी पण आहे एकदम. असं ह्या बोटामध्ये घ्यायचं, जे उरलेलं एक्स्ट्रा पीठ आहे ते काढून ठेवायचं. हे व्यवस्थित असं बंद करायचं, असं शेप द्यायचा, असं ठेवून द्यायचं. झालं. आता आमचं तेल गरम झालं आहे, तर आता वहिनी थोड्या तळायला घेतात. तोपर्यंत उरलेल्या मी करून घेते. घेऊया. कढईमध्ये भिरडी भाजून घेत आहे. लाल कलर येईपर्यंत तळत राहायचं. कलर आला की नंतर आपण हे उतरायचं. ही भिरडी आहेत ना, ती तांदळाची असल्यामुळे 2 दिवस जरी झालं ना तरी हा पदार्थ खराब होत नाही. तर तुम्ही करूनही ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी जर तुम्हाला खायचं असेल किंवा कुठे ट्रॅव्हल करायचं असेल. जरा लाल जायला पाहिजे आणि जरा कडक. नरम काढली तर ती भाजत नाही. आता भिरडी आपली तयार झालेली आहे. तिला चांगला लाल रंग आलेला आहे. ती आता भाजलेली आहे. कढईमधली काढून ठेवणार आहे. आजची जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा, जेणेकरून तुमच्यासोबत माझ्या अशा नवीन रेसिपी तुमचे मित्रमैत्रिणीही पाहू शकतील.